नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात श्री दत्त जयंती उत्सवानिमित्तान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. 7 डिसेंबराक श्री दत्त जयंती. या दत्त जयंती निमित्तान कारवार तालुक्यात बऱ्याच श्री दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून अस्नोटी श्री क्षेत्र कृष्णापूर हिंगा सकाळी धार्मिक कार्यक्रम, 12 वाजताना अभिषेक, ऊट भरचे, 1:30 वाजता पूजा, 2:30 वाजताना वनभोजन, रात्री 9:30 वाजता महाआरती, 10:30 वाजताना श्री महाबळेश्वर सैल यांनी बरयले नको जाळू माझं घरट या मराठी नाटकाचो प्रयोग जातलो. उळगा बसुणगा श्री दत्त जयंती निमित्तान सकाळच्या धार्मिक कार्यक्रम, सांजेर भजनाचो कार्यक्रम, रात्रीन 10 वाजताना श्री विजयकुमार कुडतरकर हेमी बरयल्या आई तुगेल आशीर्वाद या कोकणी नाटकाचो उद्घाटन आणि पहिलो प्रयोग सादर करतले. तसेच कारवारच्या बाड भांडीशिट्टा हिंगा श्री दत्त जयंती निमित्तान विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर रात्री 10 वाजताना स्थानिक कलाकार श्री चंद्रकांत नाईक केरवडी हेनी बरयले ब्रह्मा विष्णू महेश भाग 3 या नवीन कोकणी नाटकाचे उद्घाटन आणि पहिलो प्रयोग सादर करतले. या सगळे कार्यक्रमाक भक्तान भाग घेऊन श्री दत्ताल्या कृपे पात्र जावचे असे या सगळ्या श्री दत्त कमिटी तर्फेन प्रसार माध्यमामार्फत श्रीच्या दत्त भक्ताक कळयला. भुरग्याक माध्यान जेवण दिवच्या काम करच्या कामगाराक सकल जातीतल्या आशिल्ल्यान कामावेल्यान काढले. जोयडा तालुक्यातल्या रामनगर हनुमान गल्ली हांगच्या हिरिया सरकारी प्राथमिक शाळेत जाती राजकारण चलता अशी दिसता. हिंगा एक धक्को दिवपी घडणूक उजवाडाक आयला की भुरग्याक माध्यान जेवण दिवच्या काम करच्या कामगाराक सकल जातीतल्या आशिल्ल्यान कामावेल्यान कान उडयले. आता ह्या प्रकरणात चौकशी करून न्याय मिळवून दिवची विनंती जोडा तालुका पंचायतीच्या अधिकाऱ्याकडे केला. हिंगा कृपा देसाई, भागीरथी मिराशी, सविता चांबार हेमी 2015 वर्सापासून 8 वर्ष काम करते आशिल्ले. पूण कसलेच कारण नसताना तेमकां नोव्हेंबर महिन्यात शिक्षक आणि SDMC समितीन कामावेल्यान कान उडयले. हिंगा काम करची सविता चांबार ही अनुसूचित जाती समाजातली. तिका हिंगा काम करताना शिक्षक SDMC समिती कडल्यान दुय्यम वागणूक मेळटाली. हांव अनुसूचित जातीतलो आशिल्ल्यान हिंगा जेवण शिजोवूंक नाका असो आरोप तिने केलो. लोकशायेन सगळ्याक समान हक्क दिलो आसा, मागीर आपल्याक दुय्यम वागणूक दिवन कामावेल्यान कित्याक कान उडयले असो प्रश्न तिने उपस्थित करून आपल्याक न्याय दिवचो अशी मागणी केली. तुम्ही ह्याच्यात खंय काम करीत? तुम्ही सरकारी शाळेत. सरकारी शाळेत किती वर्ष झाली काम करू लागले तिकडे? 2015. कसले काम करीत तुम्ही? कुकचे. व्यवस्थित रांधीत नाही? मग तुमका काढले कशासाठी? विनाकारण म्हणून कशा काढतले कोण? तुम्ही काहीतरी चूक केलेली असतली. काय चूक करू? प्रॉब्लेम काय असलो तुमका काढूच्या? तुम्ही काय व्यवस्थित रांधीनाच आहेत की काय करीनाच आहेत? आम्ही व्यवस्थितच रांधतो. हां, आमच्या टाइमशीर आम्ही सगळे व्यवस्थित करतो. एससी म्हणून जेवचे नाम म्हणून असं एक त्या बाई काढली. कोण बाई? तिची मुलं नाही तिथं. म्हणजे ती शाळेत शिकवणारी बाई काय SDMC मेंबर? SDMC मेंबर. त्या बाईने काढली. त्या बाईने एका बाईने काढले. SDMC 18 मेंबर असतात, अध्यक्ष आणि ती बाई हेडमास्टर वेस्टर त्यांची काय हे ना मध्ये. तू SC म्हणून तू SC काय? तू SC म्हणून तुका काढलंय. म्हणजे तू SCने रांधलेले ते कोण जेवचेले ना असं? त्या बाईचा मनात असा विचार. ती पहिला बी फर्स्ट लागताना बी मला तसंच म्हटलेली आणि आता बी तसंच. मग लागताना तुका कसे घेतले त्यांच्याने? SC म्हणून माहित नसलेले तेव्हा ते तुझी जात वेगळी असलेली काय? ना विलास सावकार होते म्हणून घेतलेले मला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार गुरुभवनाच्या कराटे शाळेत महिला कराटेचे आत्मसंरक्षण प्रशिक्षण कारवारच्या गुरुभवनात कराटे शाळेत खास महिलाल्या आत्मसंरक्षणासाठी कराटे कला प्रशिक्षण दिले बेंगळूरच्यान आगमन जाल्ले कराटे शिक्षक कोयेशी बी रमेश हेमी महिलाक आत्मरक्षण कलेचे प्रशिक्षण दिले हेजेन आत्मस्थैर्य आणि दैहिक सामर्थ्य वाढता असे तेमी सांगले या वेळार समाजसेविकी जिल्हा पंचायत स्थायी समिती अध्यक्ष श्रीमती चैत्रा चंद्रहास कोठारकर हेमगेल हातान विजेत्याक ब्लॅक बेल्ट प्रदान केले Actually, this hand is really ready to next movement on it. Yes, sir. You can give explanation like this. If either side punch, toss, okay. This is a 10 movement. ಅವಾಗ ಅದೇ ಟೈಮ್ ನೀನು ಪಂಚ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ಹಾಂ ಹಿಂಗೆ ಅವ್ನು ನೋಡಿ ಏನಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹಾಂ ಇಟ್ಸ್ ಲೈಕ್ ದಿಸ್ ರಿವರ್ಸ್ ಇನ್ನು ಆಮೇಲೆ ನೀನು ಹಿಂದೆ ಹೋಗ್ತೀಯ ಹೋಗಿ ಹಿಂದೆ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಸಾನ್ಸ್ ಹಂಗೆ ಎಳ್ಳೋದು ಅವನ್ನ ಎಳ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಕಿಕ್ ಮಾಡಿ ಬಿಡ್ಬೇಕು ತಿರ್ಗಾ ಈ ಕಡೆ ತಿರ್ಗಾ ಸೇಮ್ ಹಾಂ ಅವನು सेंसर गेल कितने या कार्यक्रमात ब्लॅक बेल्ट वितरण केलेली वळेरी अशी आसा शिहान विशाल नायक 5th डन डिग्री संकी सागर विशाल नायक 3rd डन डिग्री शेनी शहील मेस्ता 2nd डन डिग्री मुराद शेख 2nd डन डिग्री शमा गुंगे 1st डन डिग्री स्वाती नायक 1st डन डिग्री प्रथा वेळणेकर 1st डन डिग्री मारुती मुल्ला 1st डन डिग्री निशा गुंगे 1st डन डिग्री कृष्णानंद गुंगे 1st डन डिग्री एलोरे अल्फान्सो 1st डन डिग्री विनीता शेट्टी 1st डन डिग्री युवनसेन अल्फान्सो 1st डन डिग्री मुत्तण्ण पोलीस पाटील 1st डन डिग्री इदियत सौदागर 1st डन डिग्री हेमका ब्लॅक बेल्ट वितरण केल्यानंतर
कलर बेल्ट ल्हानपरा वितरण केलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.